ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपा नेते आमदार संजय केळकर आणि भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपातर्फे धरणं आंदोलन करण्यात आलं. भाजपा नेते आमदार संजय केळकर यांच्या भाषणानं आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी ठाण्यातील भाजपा नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. आताचं सरकार हे केवळ स्थगिती सरकार नसून फसव सरकार आहे अशी घणाघाती टीका आमदार केळकर यांनी सरकारवर करून शेतकरी, महिला, तरुण यांना वेठीस धरण्याचं, त्यांची फसवणूक करण्याचं काम राज्यकर्ते करतायत. महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढलं असून गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना या सरकारचा धाक राहिलेला नाही, तर अनेक तरुणांच्या हाताला काम नाही, केवळ त्यांना वेठीस धरण्याचं काम सुरू आहे असं आमदार केळकर यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितलं. अगोदरच्या फडणवीस सरकारवर केवळ सूड उगवण्याचं काम हे सरकार करत असून लोकांसाठी सुरू केलेल्या योजना केवळ बंद करण्याचं काम हे सरकार करतंय. यानं रयतेचं भलं होणार नाही आणि जनताही त्यांना माफ करणार नाही असं आमदार केळकर यांनी यावेळी सांगितलं.